देखून कैलासाचा राणा आनंद झाला पंच प्राणा वंदून त्यांच्या दिव्य चरणा उत्साहित जाहलो वय महाराजांचे किती होते प्रत्येकास कळावे वाटते हे निश्चित सांगता न येते कोणी दीडशे म्हणतात साधू सांगतात वर्षे तीनशे तपस्वी सांगतात सातशे अंतर्ज्ञानी 2000 वर्षे प्रत्येकास आधार समाधी घेतल्यावर महाराजांनी 12 वर्षांनी जपान मधुनी एक मनुष्य दिला पाठवूनी समाधीच्या मठात त्याला सांगितले महाराजांनी मी गेलो आहे म्हणूनी माझी समाधी बांधूनी उत्सव करतात पाहू नये तो जपानी मनुष्य आला मठात समाधी फोटो पाहात अश्रू नयनी ओघळत सांगू लागला सर्वास अहो हे महाराज याच रूपात सध्या आहेत जपानात त्यांचे कार्य चालले जोरात उत्सव कसे तुम्ही करता त्यांनीच मजला पाठविले गम्मत पाहून येण्या सांगितले महाराज असताना पुण्यतिथी सगळे साजरी कशी करता हो महाराज वदत दुसऱ्या महायुद्धात जपानवर बॉम्ब पडणार असत जपानची हानी होणार निश्चित मी उद्धार करणार महाराजांनी ऐसे म्हटल्यावर 3 वर्षांनी जपानवर बॉम्ब पडून देशभर प्रचंड हानी जाहली म्हणून महाराज जपानात सध्या कार्य आहेत करीत कसे होणार समाधिस्थ कसे कळणार वय त्यांचे महाराजांच्या समवेत 8 भक्त नेहमी असत अष्टप्रधान त्यांना म्हणत नववे असती महाराज या 9 जणांचा फोटो असत नवरत्न दरबार त्यांना म्हणत महाराज पारखी थोरात नवले कुकडे क्षोत्री कारखानीस धनेश्वर नववे असती मिदी कर अष्टप्रधान नवरत्न दरबार सर्वत्र मिळतो पहावया महाराज 10 वचने नेहमी म्हणत लेखणी माझ्या हातात अशक्य ते मजलाच शक्य इच्छा माझीच केवळ टाइम इज द फॅक्टर आमच्या पुढे कुठले सरकार पंखे मी वायूच्या सहजगतीने जात असेच कैरी कैरी पत्ते की अंदर छुपेगी कितना दिन बाजार में एक दिन जरूर आएगी दीप जले पहले फिर जले परवाना पहले जलना सीख ले फिर दूसरे को जलाना रंग जाने रंगारी भड़वा क्या जाने पिंजारी जिसका बंदर वो ही नचाए ऐसी 10 वचने ही प्रसंग घटना जा जा घड़त त्यातून ही वचने सिद्ध होत या वचनांच्या अनुषंगात प्रत्येक घटना घडत असे अलीकडे प्रत्येक 17 वर्षांनी आता समाधी घ्यावी म्हणून महाराजांच्या मनी विचार येत जातही 1930 साली समाधी ठरविली महाराजांनी तेव्हा डॉक्टर धनेश्वरांनी विचार त्यांचा बदलविला डॉक्टर धनेश्वरांमुळेच अधिक 17 वर्षे लाभत महाराजांचा सहवास मिळत भक्तांना त्या सर्वही पद्मावती समीप अरण्यात महाराज नेहमी जात असत तेथे एका ठिकाणी ते थांबत ठिकाण भरले मनात ही जागा मालपाणीची असत महाराज मालपाणींना बोलावीत आणि त्यांना सांगत येणार आहे मी इथे ती जागा देण्याचे वचन मालपाणी कडून घेऊन सोय समाधीची अशीच करून 1 वर्ष आधीच त्याच ठिकाणावर जाऊन शांत बसत ध्यान लावून हेच समाधीचे ठिकाण असून महाराज भक्तास सांगत महाराज भक्तास म्हणत हे कपडे जीर्ण झालेत टाकून दिले पाहिजेत सूचक ऐसे बोलत 3 महिने आधीच महाराज सांगत सर्वास
वैशाख शुद्ध अष्टमीस समाधी आम्ही घेणार, तिथी वार दिनांक सगळे महाराजांनी सांगितले, नंतर हिंडणे बंद केले, एकाच स्थळी राहत। सप्तमीच्या दिवशी महाराजांनी स्वतः खिचडी तयार करूनी प्रसाद म्हणून द्रोण भरूनी स्वतः सर्वा दिलीच। याच दिवशी महाराजांनी आनंद कुंटे यांना बोलावूनी एक रेशमी शर्ट दे मज आणूनी महाराज त्यांना सांगत। कुंटे रेशमी शर्ट आणून देत महाराजांच्या अंगात घालत, विलक्षण तेज महाराजांचे दिसत, लीलाच होती वेगळी। महाराजांचा निवास असत शेवटी ढेकणे मामांच्या घरात, महाराज मामींना सांगत खोलीत गादी ठेवावी। सकाळी 10 वाजण्याला महाराजांनी चहा घेतला, गादीवर टेकून तक्याला महाराज बसले खोलीत। मला कुणाशी न बोलावयाचे, मला कुणाला न भेटावयाचे, दार बंद करून घ्या खोलीचे, खोली उघडू नका मुळी। शेवटचे 10 दिन महाराजांनी धरले मौन, हिंडणे ही दिले सोडून स्वस्थ शांत मौनात। महाराजांची तेव्हा खोली ढेकणे मामांनी बंद केली, मामी मामा रात्रभर मुळी खोली पासून हलले ना। खोलीत महाराज असून घातले होते पद्मासन, आदेश आला खोलीतून पहाटे 4 वाजता, पुढील सोय करा ही आत्मज्योत बाहेर आहे आता पडत। मामा मामी हे ऐकत दिग्मूढ झाले ऐकून, शके 1879 वैशाख शुद्ध अष्टमी सोमवार सन 1947 दिनांक 29 मे, महाराजांची आत्मज्योत विलीन झाली विश्वरूपात, प्रत्येकाची आत्मज्योत थरारली कळताच। वाऱ्यासारखे हे वृत्त सर्वास कळविण्यास येत, कुणासही हे खरे न वाटत, गर्दी जमली प्रचंड। ज्योत सोमवारीच प्रगटली, सोमवारीच अंतर्धान झाली, अशी सोमवारची ख्याती भली प्राकट्य अंतर्धानाची। का निवडला सोमवार, दोन्ही घटनास हाच का वार, यातून कळून येते सार कोण होते महाराज। शुद्ध अष्टमीला प्रकट झाले, शुद्ध अष्टमीलाच अंतर्धान पावले, हे दोन्ही ही घडून आले शुद्ध अष्टमीलाच। महाराज सर्व देशात असत, महाराजास सर्व भाषा येत, महाराजांचे प्रेम असत सर्व धर्मियांवर। निर्वाण वृत्त जेव्हा कळत, सर्व धर्मीय येऊन म्हणत, हे महाराज आमचेच असत वाद निर्माण जाहला। आत्मविश्वासाने जो तो म्हणत महाराज आमचेच असत, परी कुणाच्याही न ये लक्षात सर्वांचेच महाराज। अमर्याद अमाप निस्सीम असामान्य अगणित निष्काम, अलोट महाराजांचे प्रेम मानवावरती अपार। वृत्त कळताच बसावा शॉक, प्रत्येक जण झाला अवाक, महाराजांना मारीत हाक पुण्याकडेच निघाला। सर्वास पुणे शहर वाटत, महाराजांचे असत भक्त, त्यांना श्री क्षेत्र पुणे असत, पुण्य पावन पुणे हे। या सगुण रूपाचे दर्शन सर्व भक्तास व्हावे म्हणून,
पार्थिव देह तीन दिवस जपून ठेविला ढेकणे निवासी वृत्त कळता भस्मे येत रेशमी कद घेतला पुण्यात सुंदर वूलनची शाल घेत सद्गुरु सर्पिण्या महानिर्वाण यात्रा जेव्हा निघत भस्मे गुरु स कद नेसवीत महाराजास शाल पांघरून घालत पुष्पहार घातला ढेकणेंच्या घरापासून महानिर्वाण यात्रा निघून मिरवणूक गेली गजबजून गर्जनेत भक्तांच्या टाळ मृदंगाचा ध्वनी जय जयकार भक्तांच्या मुखातुनी गर्जत राही अभंगवाणी ढीग पुष्पहारांचे तात्या काडगावकर गर्जत अभंग खड्या आवाजात लोक हार फुले वाहात बेल तुळशी बुक्काही तीन दिवस देह होता अगदी तेजस्वी दिसे पाहता रेशमा सारखा लागे स्पर्शिता धनंजय नाडी चालत मिरवणुकीत भक्त जमले फार त्यांच्या दुःखाचे नाना प्रकार कुणा दुःख झाले अपार वदता रडता नये कुणा या मिरवणुकीत महाराजांनी भक्तांना विविध दर्शने देऊनी सांत्वन त्यांचे केले असुनी धीर दिला सर्वांना ढेकणे मामांचे निवासस्थान बाबू गेनू चौकातून काका हलवाई दत्त मंदिरावरून ग्लोब टॉकीज वरून अक्कलकोट स्वामी समर्थ मठ मंडई शनिपार मारुती भिकारदास पर्वती अरण्येश्वर पद्मावती वरून मिरवणूक निघाली या सबंध मिरवणुकीत भस्मे महाराजांवर छत्री धरत समाधी स्थानावर मिरवणूक येत जय जयकारात संपली भक्तांनी गुलाल उधळला पार्थिव देह वडा खाली ठेवला जो तो महाराजास पाहू लागला तोच चमत्कार जाहला महाराज दिसले मारुतीराय जो तो धरी त्यांचे पाय आज आमची गेली माय कळवळा फुटला सर्वांना तेवढ्यात माळी महाराज आले त्यांनी अंत्यदर्शन घेतले महाराज बजरंग बलीच दिसले माळी महाराज म्हणाले आपण बजरंग बलीचे रूप घेतले भक्तीचे मार्ग वेगवेगळे जगाला सांगण्यासाठी सगळे म्हणून असे बनला का महाराज भक्तास नेहमी म्हणती मी प्रत्यक्ष आहे मारुती मारुतीच्या रूपात दर्शने देती आपल्या अनेक भक्तास महाराजांचे हे वचन मारुती रूपात झाले दर्शन यावेळी सर्वास आठवून हृदय आले भरून प्रातस्मरणीय चिरंजीव सप्त त्यात मारुतीराय प्रख्यात म्हणून मी चिरंजीव असत हेच महाराज सुचवीत महाराजांनी जी जागा सुचवली तिथे जमीन नुसती उकरली सात बाय साडेतीन फूट निघाली भव्य शिळा त्या स्थळी शिळा बाजूला काढली आत त्याच मापाची बांधलेली समाधी तयारच होती सगळी योजना कशी पहाही आळंदी ज्ञानेश्वर महाराज सोपान देव जंगली महाराज पद्मावती माळी महाराज ओंकारेश्वर येथील या सहा ठिकाणच्या भाविकांनी पवित्र वस्तू आणूनी मोठ्या भक्तिभावनेनी समाधीत ठेवल्या या समाधीच्या भागात दादा फुलारी राम कोराड पुरुषोत्तम बुवा धनेश्वर
चौघेच असती आत हे। पार्थिव देह महाराजांचा माळी महाराजांच्या हस्ते पहा, समाधीत व्यवस्थित ठेवला गुलाब पुष्पे उधळली। तेथील सर्व भक्तांनी पार्थिव देहाची पूजा करूनी, हार बेल तुळस वाहूनी अंत्य दर्शन घेतले। नंतर मीठ आघाडा तुळस ठेवूनी अगदी शास्त्रोक्त पद्धतीनी विधियुक्त समाधी बंद करूनी जय जयकार निनादला। महासमाधीची पूजा केली, आरती कर्पूरारती झाली। पाच वाजता संध्याकाळी सोहळा पूर्ण झाला। पंधरा दिवस पहा सतत परगावचे लोक येत असत। तेराव्या दिवशी उत्सव होत, नंतर प्रसादोत्सव। नेहमी देश विदेशातून सतत संचार करणारे असून महाराज झाले अंतर्धान। निसर्ग ही गेला थिजून, पहिल्या पुण्यतिथीस भस्मे जाऊन पुण्यास, अखंड वीणा नाम सप्ताहास करून प्रथा आरंभली। 12 वर्षांनी भस्मे यांनी सुंदर पालखी बनवुनी, राम भाऊ अकोलकरांना आणुनी पुण्यतिथीच्या दिवशीच। रुद्राभिषेक केला महाराजांना, पालखी अर्पिली महाराजांना, देहही अर्पिला महाराजांना, म्हणाले जय शंकर। महाराजांनी भक्तांना सांगितल्या भविष्यकालीन घटना, वचने दिली अनेकांना, आश्वासनेही दिलीच। जरी महाराज झाले समाधिस्त, घटना सिद्ध करून दाखवीत, दिलेली वचने पूर्ण करीत, आश्वासने पाळीत। महाराज प्रत्यक्ष प्रकटतात, भक्तास वचनाची जाणीव देत। वचन मी पूर्ण केले असत, जाणीव देऊन जातात। आजही हे असे घडत, असे उद्याही घडणार असत। काल तर घडले प्रत्यक्षात, त्रिकाळ त्यांच्याच हातात। अजून महाराज प्रत्यक्ष प्रकटतात, भक्तास प्रत्यक्ष सांगतात। स्वप्नात तर अनेकांना भेटतात, मार्गदर्शन करतात। मामा ढेकणेंच्या घरात तात्या सहस्रबुद्धे हे येत, महाराजांसारखेच तात्या दिसत, समाधी देऊन परतता। काही भक्तांच्या शरीरात महाराज प्रवेश करीत असत, तेव्हा ते भक्त प्रत्यक्ष दिसत, हुबेहूब महाराज। काही संदेश सांगणे, कार्य काही करून घेणे, एकाच वेळी प्रकटणे अनेकांच्या शरीरात, असे महाराज करत नेहमी। अष्टमहासिद्धीच्या पलीकडची ही यौगिक क्रिया असूनी अजूनही महाराज करतात। खंडयोग महाराज करत असत, देहाचे तुकडे तुकडे करत, पूर्ववत तुकडे सारे जोडत, पुन्हा महाराज उभेच। महाराज विविध कथा सांगत, दुरान्वयाने ज्ञान देत, विविध उपदेशही करीत। एकदा महाराज म्हणाले, मातीचा बनविला शंकर, परी माती नसे शंकर। शंकराने पूजिला शंकर, माती मातीच राहते। काशाची घडविली भवानी, कासे मात्र नसे भवानी। भवानीने पूजिली भवानी, कासे राही कासेच। तैसेच आम्हा पूजिती सज्जन, पूजा स्वीकारती भगवान। महाराजांचे हे वचन असे अत्यंत मोलाचे। महाराजांचे जे जे भक्त त्यांना महाराज खडसावून सांगत, पृथ्वीचा होईल जेव्हा अंत, तेव्हा निष्ठावंत भक्तांना मी माझ्या मांडीवर घेऊन त्यांना तारणार, हानी होऊन न देणार,
जबाबदारी मजकडे, जबाबदार भगवंत भक्त असणे निष्ठावंत, विचार करतील का विचारवंत, महाराजांची मेखही महाराजांच्या गळ्यात, सुवर्णाचे एक लॉकेट असत, खाली एक बदाम शोभत, नाव होते त्यावर शंकर नारायण अंतापुरकर, नावाखाली समर्थ सुंदर, होते हा अलंकार विलोभनीय अत्यंत। महाराज जक्कलच्या मळ्यात येऊन शिळेवर उभे राहत, या शिळेवरती उमटत महाराजांची पावले, राम कोराडच्या घरात महाराज फरशीवर उभे राहत, त्या फरशीवर पादुका उमटत महाराज निघून जातात। समाधीच्या मठात जे दत्त मंदिर असत, अजूनही रात्रभर त्या मंदिरात महाराज असतात। देहरूप बनले विश्वरूप, नमनाचा करुणिया धूप, सत्राव्या अध्यायास चढे हुरूप, समाप्त येथे जाहला। संतवर्य योगिराज सद्गुरु।